नमस्कार, तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे सुरमई कढी। सर्वात पहिला कढई ठेवलेली आहे आणि एक मी कांदा घेतलेला आहे, तो आपण त्याला थोडा गरम करून घेऊया। मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे, थोडंसं, हे बघा। आणि मी जास्ती नाही फ्राय करून घेणार आहे, मी थोडं करणार आहे, म्हणजे कच्चं पण आहे ना त्याचं, ते गेलं पाहिजे आपल्याला निघून। आज मी तुम्हाला सुरमईची वेगळी कढी बनवून दाखवणार आहे, मग नंतर दुसऱ्या पद्धतीची, मालवणी पद्धतीची पण बनवून दाखवेन। हे बघा, आपलं असं गरम झालेलं आहे, त्याचा कच्चा पण सगळं निघून गेलेलं आहे। आता मी गॅस बंद करते आणि थंड झाला का आपण पिसून घ्यायचं। हे बघा, आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे। 50 ग्रॅम मी खोबरं ओलं घेतलेलं आहे बारीक तुकडे करून, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या सोडून, अर्धा इंचचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, 1 चम्मच धणे घेतलेले आहेत, 10-12 मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे अर्धा तास भिजत घालून, एक कांदा तो फ्राय केलेला तो घेतलेला आहे, थोडं मी चिंचेचं भिजत घातलेलं आहे आणि त्याचं पाणी वाटप करायला टाकते। जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही चिंच टाकू शकता। आता मी हे पिसून घेते सगळं। हे बघा, आपला मसाला पिसून झालेला आहे। हे बघा, असं पिसून घ्यायचं आपल्याला एकदम बारीक। हे बघा, मी एक सुरमई घेतलेली आहे आणि मच्छीवालींकडनंच कापून विपून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। मी कढई ठेवलेली आहे गरम करत, त्याच्यामध्ये आपण 2-3 चम्मच तेल टाकून घेऊया। मी अर्धा कांदा घेतलेला आहे। कांदा आपल्याला चांगला ब्राऊन होऊन द्यायचा आहे। हे बघा, कांदा आपला ब्राऊन झालाय। मी वाटप केलेला हा मसाला त्याच्यात टाकते। आपल्याला हा तेल सुटत असर चांगलं परतून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं। त्याच्यामध्ये 1.5 चम्मच मीठ घेतलाय, तो टाकून घेते। हे बघा, आता तेल आपलं सेपरेट वाटण सोडून सेपरेट तेल व्हायला आलंय बघा। आता मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वेस्ट नाही जाऊन मग त्याच्यातच पाणी टाकून आपलं ह्याच्यामध्ये टाकून घेते। आणि याला ढक्कन ठेवून 1-2 मिनिटं वाट बघूया। 1-2 मिनिटं झाले तर आपण उघडून बघूया। हे बघा, आपलं मस्त कड आलेला आहे रश्श्याला। आता आपण त्याच्यामध्ये मच्छी सोडूया आणि हा मच्छीला मी नुसती धुवून घेते, काही मसाला बिसाला काही वापरला नाही, फक्त कढीमध्ये टाकलेला आहे मसाला। मी थोडी कढी बनवणार आहे, पण मी थोडं पाणी टाकणार आहे अजून, आणि थोडी बनवणार आहे, रसवाली बनवणार आहे। अजून पाणी टाकते। हे बघा, आपल्याला आता कढी येतोय त्याला। आता आपण 7-8 मिनिटं वाट बघूया ढक्कन ठेवून। हे बघा, 7-8 मिनिटं झालेली आहेत, आपण उघडून बघूया। हे बघा, बघू शकता कसला भारी कलर विलर आला एकदम मस्तपैकी। मी 1 चम्मच हळद पण टाकते मस्तपैकी। आपण थोडी त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया।
एकदम मस्त आपली तयार आहे सुरमईची कढी. लाईक अँड शेअर द व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.